वैशाली, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते बावा क्रिएशनच्या तुमच्या चॅनलवर. आज परत एकदा मी तुमच्यासाठी चिंचपेटी नेकलेसची अजून एक डिझाईन घेऊन आली आहे. ह्या डिझाईनमध्ये आपण नॉर्मल ड्रॉपशेप कुंदन जे आहेत त्याचा वापर आपण चिंचपेटी बनवण्यासाठी कसा करू शकतो ही एकदम इनोव्हेटिव्ह कल्पना ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही शिकणार आहात. हा माझा व्हिडिओ तुम्ही नक्की एन्जॉय कराल. हे माझं ट्युटोरियल जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करायला विसरू नका. आणि जे व्ह्यूअर्स आपल्या चॅनलवर नव्याने आलेले आहेत त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण ह्यानंतर अशाच वेगवेगळ्या क्रिएटिव्ह, इनोव्हेटिव्ह आणि इन्फॉर्मेटिव्ह कंटेंटच्या माध्यमातून असेच यानंतर भेटत राहू. तर चला आपण शिकूया चिंचपेटी नेकलेस कसा बनवायचा. या ट्युटोरियलमधल्या नेकलेससाठी आपल्याला अशा प्रकारचं रॉ मटेरियल लागणार आहे. ह्या ठिकाणी आपण 12x8 mm साईजचे हे असे कुंदन आपण वापरणार आहोत. तर हे लागतील आपल्याला, मी इथे ग्रीन कलरचे घेतलेत, तुम्ही दुसऱ्या कुठच्याही कलरचे ते घेऊ शकता. तसेच 6 mm साईजचे असे राऊंड शेपचे आपल्याला दोनच कुंदन लागणार आहेत ह्या एका सेटसाठी. कड्या लागतील आपल्याला, जम्परिंग्सच्या आपण म्हणतो. त्यानंतर स्टॉपर म्हणजेच क्रिमबीड लागतील. एक नंबरची आपल्याला इथे फ्लॉवर कॅप लागणार आहे या नेकलेसमध्ये आपण यूज करणार आहोत. तसंच गोल्डन बॉलपिन लागणार आहे, गोंडा लागणार आहे. मागे हा आपण एक चोकर सेट बनवतो तर त्यामुळे तो ॲडजस्टेबल करण्यासाठी अशी डोरी लागेल. हा पूर्ण सेट जो आहे तो आपण बीडिंग वायरमध्ये बनवणार आहोत. जर तुम्हाला हा थ्रेडमध्ये बनवायचा असेल ज्वेलरीच्या, तर तुम्ही हा सेम नेकलेस ज्वेलरीच्या थ्रेडमध्ये पण बनवू शकता. फक्त थ्रेड जो आहे तो तुम्हाला सिंगल थ्रेड घेऊन नाही चालणार, तिथे तुम्हाला डबल थ्रेड जो आहे तो यूज करायचा आहे. अदरवाईज तुम्ही बीडिंग वायर यूज करू शकता. तसंच 4 mm साईजचे ग्लास पर्ल लागतील. हे ग्लास पर्ल जे आहेत ते ऑफ व्हाईट कलरचे आपण घेतलेत. तुम्ही पाहिजे तर तुम्ही LCT म्हणजेच गोल्डन क्रीम कलरचे तुम्ही घेऊ शकता. 4 mm साईजचेच खरबुजा बीड्स लागतील गोल्डन. तसेच आपल्याला इथे 6 mm साईजचे खरबुजा डिझाईनचे असे गोल्डन बीड्स लागणार आहेत. हा सेट बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण हा जो ड्रॉपशेप कुंदन आहे त्याला दोन्ही बाजूला आपल्याला असे पर्ल अटॅच करून घ्यायचे आहेत. आणि हा जो कुंदन आहे त्याचा एक चिंचपेटीचा आपल्याला शेप करायचा आहे. तर ह्याला तुम्ही चिंचपेटी नेकलेसही बोलू शकता. त्यासाठी आपण एक कुंदनला आपल्याला पर्ल लावण्यासाठी 2 बॉलपिन्स लागणार आहेत. तर ते आम्ही इथे घेतले आहेत आणि तिथे अप्रॉक्सिमेट सेंटर पकडून ह्या अशा कट करायच्या आहेत. तर आपण या बॉलपिनच्या तुकड्यामध्ये एक 4 mm साईजचा पर्ल टाकणार आहोत आणि मग त्यावर ही जी कॅप आहे ती कॅप आपल्याला टाकायची आहे. आणि मग हा जो कुंदन आहे या कुंदनचा जो ड्रॉपचा नॅरो एंड आहे त्या नॅरो एंडला समोरच्या दोन्ही होलमधून हे आपण पास करून असा इरेक्ट पोझिशनला ठेवायचा आहे अशा पद्धतीने. आणि हे थोडं खेचून घ्यायचं आहे, इथे आपल्याला जास्त गॅप नाही पाहिजे आणि इथे पण गॅप नाही राहिली पाहिजे. असं खेचून आणि मग हे असं थोडंसं वरती करून ही पहिला असा एक राऊंड मारायचा आहे, थोडासा टाईट असा पहिला राऊंड मारायचा आहे. आणि मग हे परत या एक्झॅक्टली या टोकाच्या वरती असं ठेवून मग हे फेरे जे उरलेल्या पूर्ण पिनचे आहेत ते पूर्ण पिनचे आपल्याला असे राऊंड करायचे आहेत आणि टुवर्ड्स कुंदनच्या साईडने असे फिरवायचे आहेत की जेणेकरून हा जो पूर्ण पर्ल आहे पर्ल असा व्यवस्थित टाईट बसेल. जर इथे तुम्ही कॅप ठेवलीत आणि फिरवलं तर हा असा घट्ट राहणार नाही, तो पडणार दोन्ही बाजूला. आणि ही पूर्ण पिन आपण इथे ही अशी गुंडाळून घेतली आहे. आता हे वरच्या बाजूला आपण हा पर्ल जो आहे तो टाय केला आहे. आता खालच्या साईडला आपल्याला ह्या 3 पर्ल्सचे लटकन करायचे आहेत. तर त्यासाठी मी बॉलपिनमध्ये हे 3 पर्ल्स जे आहेत ते टाकून घेते. त्यांनी हे पिन जे पर्लमध्ये ओन घेतल्यानंतर एक पिन आपल्याला घ्यायची आहे आणि एक्झॅक्टली ह्याच्या खाली ही जी गॅप आहे ह्या 2 बीडच्या गॅपमधून ही अशी पिन टाकायची आहे. आणि इथे मात्र जो लटकन करायचा आहे जो पर्ल आहे आपला हा लटकला पाहिजे, असा लूज राहिला पाहिजे. तर त्यासाठी इथे गॅप नाही पाहिजे आपल्याला, ह्या 2 कुंदन आणि पर्लच्या मध्ये गॅप ठेवून हे पूर्ण सोडून द्यायचं आहे. आणि मग हा एकच असे फेरा मारून मग आपण अजून एक
खट्ट फेऱ्या मारायचं आहे, म्हणजेच 2 ते 3 फेरे तुम्ही घ्यायचे आहेत. ह्यावेळेला टूल बाहेर काढायचं नाही आहे आणि मग हे तुम्ही असं खेचायचं आहे की जेणेकरून इथे हा जो आपण लटकन करणार आहोत तो असा हँग झाला पाहिजे, लटकला पाहिजे, मुवेबल राहिला पाहिजे आणि एक्सेस पिन आपण इथे कट करून टाकली आहे. अशाच पद्धतीने आपण आता ही जी गॅप आहे ह्या पर्लची इथे आणि इथे असं दोन्ही बाजूला एक एक टाकून आपण अजून एक एक जी पिन आहे ती पॅक करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हे असं दुडून घ्यायचं आहे आणि मग या गॅपमधून हे अशा पद्धतीने इथून हे असं पिन बाहेर काढायचे आणि जसं आपण इथे लटकन केलं आहे तसंच या ठिकाणी आपण असं लटकन करून घेऊ. हे वरती घेतलं मी, इथे बिलकुल गॅप नाही ठेवली आहे आणि मग हे पूर्ण खेचून आपण इथे 2 ते 3 फेरे मारायचे, एक्सेस जी पिन आहे ती पिन कट करून टाकायची. जसं आता आपण ह्या बाजूला लटकन केलं आहे तसंच या साईडच्या गॅपमध्ये पण आपण हा पर्ल टाकून एक लटकन करून घेऊ की जेणेकरून आपला हा कुंदनचा पीस जो आहे हा असा चिंचपेटीचा आकार तयार होईल. जे पीस आहेत ते आपण नेकलेसमध्ये यूज करणार आहोत. इथे आपण पूर्ण 4 पर्ल जेव्हा अटॅच करू तेव्हा पीस असा असा सुंदर असा चिंचपेटीचा आकार याला येईल. असे मी ह्या ठिकाणी 20 कम्प्लीट करून घेतलेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ही 15 पीसशी सुद्धा बनवू शकता. साईज जी आहे ती तुमच्यावर आहे. तसंच आपण ह्या ठिकाणी असे हे स्टड येतात तर स्टडला सुद्धा आपण सेम असंच करून घेतले की जेणेकरून आपले हे कानातले ह्या ठिकाणी रेडी होतील. इथे आता आपल्याला ॲक्च्युअल नेकलेस बनवायचं आहे तर त्यासाठी मी बीडिंग वायरचं साधारण 3 फुटाचा एक पीस जो आहे तो कट करून घेतला आहे. दोन्ही एंड्स असे आपल्याला मॅच करायचे कारण हे 2 स्ट्रँडचं आपण बनवणार आहोत आणि मग त्याचा एक मिडल पॉईंट काढायचा आहे. मिडल पॉईंट काढल्यानंतर कुठल्या तरी एका टोकामध्ये आपल्याला ही रिंग टाकायची. रिंग टाकल्यानंतर ती सेंटरला जाईल आणि मग दोन्ही टोकांमध्ये मिळून एकच क्रीम बीड आपल्याला इथे ओवायचं आहे आणि हे दोन्ही सेंटर पॉईंटला आपल्याला घेऊन जायचं आहे अशा पद्धतीने आणि मग पिंच करून हा क्रीम बीड इथे प्रेस करायचं आहे. व्यवस्थित आपण इथे प्रेस करणार आहोत आणि रिंगसुद्धा जी आहे ती थोडीशी छोटी करून व्यवस्थित दाबून घ्यायची कारण काही वेळेला बीडिंग वायर जी आहे ती ह्या रिंगमधून बाहेर निघू शकते त्यामुळे इथे आपण ही अशी टाईट करून घेणार आहोत. बीडिंग वायर जी आहे ती बाहेर निघून नाही जाणार. असं लॉक झाल्यानंतर आता आपल्याला दोघांमध्ये मिळून म्हणजे दोन्ही स्ट्रिंगमध्ये मिळून एक हा 6 mmचा बीड ओवायचा आहे आणि मग इथे आपण ॲज अ डिवायडर ॲज अ कनेक्टर म्हणून हा एक जो कुंदन आहे हा कुंदन आपण टाकणार आहोत. याला 4 होल आहेत तर दोन्ही बाजूच्या 2 होलमधून हे असं आपण पास करून घेणार आहोत. इथे आपण हे 2 स्ट्रिंग ज्या आहेत त्या दोन्ही स्ट्रिंग आपण इथे वापरू शकतो. आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा स्टोन जो आहे त्याचं फेसिंग जर आपण वरच्या बाजूला ठेवलं आहे तर इथे आपण 2 स्ट्रिंग आपल्याला मिळत आहेत. एक वरची जी स्ट्रिंग आहे ती आणि खालची स्ट्रिंग. तर वरच्या स्ट्रिंगमध्ये आपल्याला प्रत्येक वेळी 6 mmचा हा जो खरबुजा बीड आहे हा ओवायचा आहे आणि खालच्या स्ट्रिंगमध्ये आपल्याला प्रत्येक वेळेला हा 4 mmचा जो बीड आहे गोल्डन हा ओवायचा आहे. कारण हा जो सेट आहे हा आपण चोकर बनवत आहोत तर त्यामुळे त्याला ॲटोमॅटिक असा कव्हर यायला पाहिजे. तर हे एक आणि एक ओवून झाल्यानंतर इथे आपण हे एक एक जे पीस केलेले आहेत ते ओवायचे आहेत. वरचा जो आहे तो वरच्या या समोरच्या होलमधून आणि खालचं जे आहे ते या ठिकाणी हे जे खालचे 2 होल आहेत हा दोन्ही होलमधून पास करायचं आहे. आणि हे लक्षात घ्यायचं आहे की हे पास करताना लटकनचे जे लूप आहेत त्या लूपमधून थ्रेड तुमचा पास होता का नाही आणि प्लस ह्याचं जे फ्रंट लूक आहे म्हणजे प्रत्येक वेळेला हे तुम्हाला क्रॉस चेक करायचं आहे ओताना की हा उलटा पडलेला नाही आहे, सरळ आपल्याला हे असं ओवत जायचं आहे. तर इथे मी हे 20x20 एक खरबुजा 6 mmचा आणि 1 4 mmचा असा एक एक आणि एक कुंदनचा पीस असे एक कम्प्लीट मी इथे ओवून घेते आहे. इथे असा हा पूर्ण सेट आपण इथे ओवून घेतला आहे आणि तुम्ही इथेच बघू शकता की व्यवस्थित असा हा इथे नेकलेसला असा कव्हर आला आहे
आणि त्यामुळे हा चोकर जो आहे चिंचपेटी नेकलेसचा तो खूप सुंदर असा दिसेल. ते तुम्हाला ओवल्यानंतरही एकदा क्रॉस चेक करायचं आहे की प्रत्येक जी थ्रेड आहे ती व्यवस्थित तिथून पास झाली आहे की नाही, दोन्ही कुठेही अडकलेली नाही आहे, तरच याचा जो नेकलेसचा फॉल आहे हा खूप छान येईल. आता इथे जसं आपण एक कुंदन टाकला होता तसाच राऊंड कुंदन आणि मग परत एक 6 mm बीड हे आपल्याला दोन्ही स्ट्रिंगमध्ये ओवून घ्यायचे आहेत. तशाच पद्धतीने जसे आपण सुरुवातीला ओवले होते दोन्ही स्ट्रिंगमध्ये मिळून एकच आला. या ठिकाणी कुंदन ओवून झाल्यानंतर दोन्ही स्ट्रिंगमध्ये मिळून आपल्याला एकच हा खरबुजा 6 mm साईजचा ओवायचा आहे. इथे आपल्याला हा जो सेट आहे हा खूप घट्ट करायचा नाही आहे कारण तो व्यवस्थित नेकवर बसला पाहिजे ॲज अ चोकर. व्यवस्थित चिंचपेटीचा नेकलेस जो आहे हा नेहमी चोकर सेटच असतो तर त्यामुळे तो व्यवस्थित कवरमध्ये मानेभोवती बसला पाहिजे. आणि आत्ता इथे आपण एक क्रीम बीट टाकून आणि मग त्यानंतर एक रिंग टाकून नेहमीप्रमाणे जसं आपण लॉक करतो तसंच इथे लॉक करणार आहोत. एक क्रीम बीट टाकलं आहे, एक रिंग टाकली आहे. रिंग सोडून एक एक स्ट्रिंग जी आहे ती आपल्याला ह्या क्रीम बीडमधून अशी उलटी पास करायची आहे आणि थोडा सैल ठेवून मग इथे आपल्याला हे लॉक करायचं आहे. उलटं एक एक स्ट्रिंग क्रीम बीडमधून काढल्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला क्रीम बीड फिट करायचं आहे तिथे पोझिशन घेऊन मग हे दोन्ही स्ट्रिंग असे हलके हलके उडायचे, खूप घट्ट करायचं नाही आहे जसं मी अगोदर सांगितलं आहे. आणि ही जी आहे आता परफेक्ट याचा जो लॉकिंग आहे हा झाला आहे. आता इथे हे क्रीम बीड जो आहे तो आपण प्रेस करूयात आणि या ठिकाणी एक एक स्ट्रिंग जी आहे ती मी ह्या खरबुजा बीडमधून उलटी काढणार आहे आणि मग कट करणार आहे कारण इथे जर कट केली तर ती मानेला लागते तर त्यामुळे आपण हे अशा पद्धतीने काढून मग कट करू. इयरिंग्स जे आहेत ते आपण इथे स्टड जे फॉर्म आहेत त्या फॉर्मवरच आपण जसे पर्ल कुंदनला अटॅच केले तसेच ह्याला अटॅच करूनही आपण इयरिंग पण ह्या सेटचे असे बनवणार आहोत. अशा पद्धतीने हा पूर्ण चिंचपेटी नेकलेस जो आहे कुंदन यूज करून आपण केला हा इथे रेडी होतो आहे. आता फक्त आपल्याला ही रिंग ओपन करून यामध्ये हा गोंडा जो आहे तो नेहमीप्रमाणे अटॅच करून घ्यायचा आहे की आपला हा सुंदर सेट जो आहे नेकलेस या ठिकाणी रेडी होईल. इथे असा हा सुंदर सेट या ठिकाणी रेडी होतोय. हा सुद्धा करण्याची जी पद्धत आहे ती मी तुमच्याबरोबर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने नेहमीप्रमाणे शेअर केली आहे तर मला नक्की आवडेल तुम्ही हा नक्की बनवा आणि ह्या व्हिडिओच्या खाली नक्की कॉमेंट करा की तुम्हाला ही जी क्रिएटिव्ह आयडिया आहे कुंदन वापरून चिंचपेटी नेकलेस बनवण्याची ही तुम्हाला कशी वाटली. असेच ह्यानंतरही व्हिडिओज आपण वेगवेगळ्या क्रिएटिव्ह अँड इनोव्हेटिव्ह कंटेंटच्या माध्यमातून असेच भेटत राहणार आहोत तर तुम्ही अजूनही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब बटन बरोबरच बेल आयकन प्रेस करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण ह्यानंतरही अशाच क्रिएटिव्ह आणि इनोव्हेटिव्ह कंटेंटच्या माध्यमातून भेटत राहू. मी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.